दरम्यान सलमानला भेटण्यापेक्षा जास्त आनंद वंचित घटकातील विद्यार्थ्यांना भेटून झाला अशी प्रतिक्रिया मुंबईच्या पोलीस आयुक्तांनी व्यक्त केली. विवेक फणसळकर यांनी तर्पण फाउंडेशनच्या वतीने आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते. तर्पण फाउंडेशनकडून बाल सुधार गृहातून मुक्त झालेल्या तसेच अनाथ विद्यार्थ्यांमधील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी टॅब वितरित करण्यात आलं. या कार्यक्रमाला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि आमदार श्रीकांत भारतीयही उपस्थित होते. पोलीस स्टेशन्स असतात आपले, त्या पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये जी हद्द असते त्या हद्दीमध्ये काही संस्था ज्या अनाथ मुलांसाठी काम करतात तर त्यांच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करू, सहकार्य करू. त्यांना जी काही मदत करता येईल, त्यांचे छोटे प्रश्न असतात ते सोडवू आणि अशा रीतीनं जी अनाथ मुलं आहेत त्यांचं मनोबल वाढवून त्यांना उत्तम नागरिक करण्याचा प्रयत्न करतो. समाजातल्या अनेक घटकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम सुविधा शासनाने लागू केल्या आहेत. अनाथ मुलं जे आहेत त्यांच्यासाठी त्यांना एक घटकच मानून त्यांना खरी जी गरज आहे ती पुरवणं पण अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे शासनाने ह्याकडे पण लक्ष देण्याची आवश्यक आहे आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळात महाराष्ट्र शासन आता श्रीकांतजींच्या मार्फत या विषयाकडे लक्ष टाकून योग्य ती कारवाई करेल.